कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। खेडमध्ये रविवारी सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे खेड येथील जगबुडी नदीला पूर आलाय। खेड बाजारपेठेमध्ये पाणी शिरलेले असून जनजीवन विस्कळीत झालेले आहे। खेड शहरातील नदीकाठच्या काही लोकांना स्थलांतरित करण्यात आलेले आहे। चिपळूण शहराला देखील पुराची भीती असून वशिष्ठ नदीने इशारा पातळी गाठली आहे आणि या सगळ्यावरती चिपळूण आणि सोबतच खेड नगर परिषद प्रशासन लक्ष देऊन असून अलर्ट मोडवरती आहे। खेडच्या जगबुडीनं सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास धोक्याची पातळी ओलांडली आहे। खेड दापोली रस्ता पाणी आल्यानं वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय, तर तिकडे दापोली तालुक्यातील पालगड पवारवाडी येथील पूल पूर्ण पाण्याखाली गेलाय। खेडचे मुख्याधिकारी महादेव रोडगे हे खेड शहरातील पूर परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत। खेड नगर परिषद प्रशासन ऍक्शन मोडवरती आल्याचं पाहायला मिळतंय। खेड नगर परिषद प्रशासनानं 2 साध्या होड्या तैनात ठेवलेल्या आहेत। अनेक नागरिकांना या होड्यांच्या माध्यमातून रेस्क्यू करण्यात आलेला आहे। अशा पूर परिस्थितीमध्ये खेड नगर परिषदेकडे कोणतीही अद्ययावत यंत्रणा उपलब्ध नसल्यानं या सगळ्याची गंभीर दखल जिल्हा प्रशासनानं घेऊन खेड नगर परिषदेच्या आपत्कालीन विभागाकडे अद्ययावत बोटी आणि आपत्कालीन यंत्रणा उपलब्ध करण्याची मागणी खेड शहरातील नागरिकांकडून करण्यात आली आहे। खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडकर यांनी ही मागणी केली आहे। खेड दापोली मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय आणि या मार्गावरील वाहतूक पर्यायी मार्गाने म्हणजेच कुंभारवाडा डेंटल कॉलेज हा मार्गे वळवण्यात आली आहे। पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास खेड शहरामध्ये पुन्हा पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे। जुलै महिन्यामध्ये तब्बल दुसऱ्यांदा जगबुडी नदीनं धोका पातळी ओलांडलेली आहे। यामुळे शहरवासियांच्या डोक्यावर पुराची टांगती तलवार कायम आहे। खेडमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे। अनेक दुकानांमध्ये घरांमध्ये पाणी गेलेलं आहे, त्यामुळे घरांचं आणि दुकानांचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय। खेड येथील जगबुडी नदीचं पाणी हे खेड शहरामध्ये घुसल्यामुळे बाजारपेठेचं देखील नुकसान झालेलं आहे। अनेक दुकानांमध्ये पाणी शिरल्यामुळे वस्तूंचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, तर काहींच्या घरामध्ये पाणी शिरल्यामुळे घरातील वस्तूंचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे। माझे पोराचा तुझं काही नाही मी माझा पोथरीक मोहल्ल्यातला अपडेट आरिफबाई आणि त्यांचे सर्व मित्रमंडळ रेस्क्यू करत आहेत। पाण्याची पातळी सेमच आहे। आपण आशा करूया की पाऊस कमी होईल आणि पाणीसुद्धा ओसरेल, परंतु सर्व नागरिकांनी सतर्क राहायचं आहे। रात्रीची वेळ येत आहे। धन्यवाद। कोकण कट्टा न्यूज, खेड, रत्नागिरी।